नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPC ट्युटोरियल या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करते. आपला आजचा PYQ अनालिसिसचा पेपर आहे कंबाईन ग्रुप बी 2021 पॉलिटी. या अगोदर आपण कंबाईन गट ब 2022 चे पॉलिटीचे प्रश्न पाहिले आहेत. ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. चला तर मग आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1. खालील विधाने विचारात घ्या. सरपंचाचे ज्याची निवड ग्रामपंचायतीच्या सभासदांकडून झालेली आहे अथवा उपसरपंचाचे उपसरपंचाचे रिक्त झालेले पद म्हणजे राजीनाम्यामुळे रिक्त झालेले पद ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भरले पाहिजे. एक मिनिट पॉइंटर येते. रिक्त झाल्याच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भरले पाहिजे. ब. थेट जनतेमार्फत निवडलेल्या सरपंचाचे रिक्त झालेले पद ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या आत भरले पाहिजे. क. विधान आहे. ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्यांचे पद सतत ग्रामपंचायतीच्या सभेला गैरहजर राहण्याच्या कारणास्तव रिकामे झाले असेल तर तो लगेच पुन्हा निवडून येण्यास पात्र नसतो. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन आहे फक्त अ, ऑप्शन 2 आहे फक्त अ आणि क, ऑप्शन 3 आहे फक्त ब आणि क, ऑप्शन 4 आहे अ, ब आणि क. तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अ, ब, क. ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार जर सरपंच जो सदस्यामधून निवडून गेला आहे किंवा उपसरपंचाचे पद रिक्त झाले आहे तर ते 30 दिवसाच्या आत भरले पाहिजे. जर सरपंचाची निवड थेट जनतेमधून झालेली असेल तर त्याचे पद रिक्त झाल्यास 3 महिन्याच्या आत निवड घेणे आवश्यक आहे. आणि क ऑप्शन आहे. ग्रामपंचायतीच्या एखादा सदस्य जर सतत सभेला अनुपस्थित राहून त्याचे सदस्यत्व गमावतो तर तो ताबडतोब पुन्हा निवडून येण्यासाठी पात्र नसतो. वरीलपैकी तिन्ही विधाने बरोबर आहेत. इथे लक्षात घ्या, जर सरपंच सदस्यामधून निवडला तर त्यासाठी 30 दिवसाच्या आत ते पद भरले पाहिजे. आणि जर थेट सरपंचाची निवड जनतेमधून झाली असेल तर ते पद रिक्त झाल्यास 3 महिन्याच्या आत. इथे 30 दिवसाचा आहे, इथे 3 महिन्याचा आहे. हा फरक लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम ग्रामविकास समित्या संबंधीच्या तरतुदीबाबत खालील विधाने विचारात घ्या. अ. ग्रामविकास समितीच्या सदस्यांची एकूण संख्या 7 पेक्षा कमी नसेल आणि 17 पेक्षा जास्त नसेल. ब. ग्रामविकास समितीतील सदस्यांपैकी 1/3 पेक्षा कमी नसतील इतके सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांमधील असतील. क. तिच्या सदस्यांपैकी 1/2 पेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. ड. उपसरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असेल. ई. ग्रामसेवक हा तिचा पदसिद्ध सदस्य सचिव असेल. वरीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत? ऑप्शन क्रमांक 2 अ, ब, क, ई हे विधाने बरोबर आहेत. स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 अंतर्गत ग्रामविकास समितीबाबतच्या तरतुदी. समितीची एकूण सदस्य संख्या किमान 7 आणि कमाल 17 असावी हे विधान बरोबर आहे. समितीतील किमान 1/3 सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांमधील असावेत हेही विधान बरोबर आहे. विधान क. समितीतील किमान 1/2 सदस्य महिला असाव्यात हेही विधान बरोबर आहे. विधान ड. उपसरपंच हा पदसिद्ध अध्यक्ष नाही. इथे काय दिले? उपसरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असेल तर नाही, उपसरपंच हा पदसिद्ध अध्यक्ष नाही. ग्रामपंचायत ठरवते की कोण अध्यक्ष असेल, त्यामुळे हे विधान चुकीचे आहे. आणि ई विधान ग्रामसेवक हा पदसिद्ध सदस्य सचिव असतो हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3. सरकारी आयोग टिंबटिंबसाठी यासाठी अनुकूल होता.
1. राज्यपाल पद रद्द करावे. 2. अखिल भारतीय सेवा रद्द कराव्यात. 3. आंतरराज्य परिषद रद्द करावी. 4. वरीलपैकी एकही नाही. तर बरोबर उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. स्पष्टीकरण पाहूया. सरकारी आयोगाची स्थापना 1983 मध्ये केंद्र राज्य संबंधाचा अभ्यास करण्यासाठी करण्यात आली होती. या आयोगाने राज्यपाल पद रद्द करण्यास विरोध केला. मात्र राज्यपाल पद अधिक तटस्थ व जबाबदार ठेवण्यासाठी काही सुधारणाही सुचविल्या. अखिल भारतीय सेवा जसे की IAS, IPS या सेवांना टिकवून ठेवण्याची आणि अधिक प्रभावी बनवण्याची शिफारस केली. आंतरराज्य परिषद स्थापन करण्याची शिफारस केली. आंतरराज्य परिषदेची स्थापना 1990 मध्ये झाली. त्यामुळे आयोगाने वरील कोणतीही गोष्ट रद्द करण्यास अनुकूलता दर्शवली नाही. म्हणून विधान क्रमांक 4 वरीलपैकी एकही नाही. या 4 ऑप्शनसाठी कशासाठी अनुकूलता दाखवली नव्हती. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4. राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान क्रमांक 1. तो राज्याच्या मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो. 2. त्याचे मानधन राज्य विधिमंडळाद्वारे निश्चित केले जाते. 3. तो राज्य शासन विरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षकारांसाठी वकील म्हणून उभा राहू शकतो. 4. वरीलपैकी एकही नाही. बरोबर उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. इथे बरोबर विचारले, त्यामुळे वरीलपैकी एकही नाही म्हणजे सगळेच विधान चुकीचे आहेत. काही ना काही त्याच्यामध्ये फॅक्च्युअल डेटा चुकवलेला आहे. त्याचं स्पष्टीकरण पाहूया. राज्याच्या महाधिवक्ता म्हणजेच ॲडव्होकेट जनरल संबंधी तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या कलम 165 मध्ये दिलेल्या आहेत. महाधिवक्त्याची नेमणूक राज्यपाल करतो. इथे दिलेले आहे तो राज्याच्या मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो. तर नाही, राज्यपाल त्याला केव्हाही हटवू शकतात. तो राज्यपालाच्या इच्छेनुसार पदावर राहतो, मंत्रिपरिषदेच्या इच्छेनुसार नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 चुकीचा. त्याचे मानधन राज्यपाल निश्चित करतात, विधिमंडळ नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 चुकीचा आहे. तो राज्य शासनाच्या विरोधात कोणत्याही प्रकरणात वकील म्हणून उभा राहू शकत नाही. उभा राहू शकत नाही, पण तो त्याची पर्सनल कामे करू शकतो. त्यामुळे पर्याय 3 चुकीचा आहे आणि त्यामुळे योग्य उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. पुढील प्रश्न पाहूया. विधान अ. संसदीय पद्धतीमध्ये प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा भिन्न असते. कारण ब. प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण हे लोकसत्ताक शासनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर ऑप्शन 1 पाहूया. अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ऑप्शन 2. अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. ऑप्शन क्रमांक 3. अ हे बरोबर आहे, परंतु ब हे चुकीचे आहे. ऑप्शन क्रमांक 4. अ हे चुकीचे आहे, परंतु ब हे बरोबर आहे. तर याचा बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. आता ते कसे बरोबर आहे ते खाली बघूया. विधान क्रमांक अ. संसदीय पद्धती म्हणजे कोणती? तर आपण ब्रिटनकडून स्वीकारलेली संसदीय पद्धत, उदाहरणार्थ भारत आणि ब्रिटन. कार्यकारी मंडळ म्हणजेच मंत्रिमंडळ हे कायदेमंडळाप्रती जबाबदार असते. त्यामुळे कायदेमंडळाचे प्रशासनावर प्रभावी नियंत्रण असते. हे विधान बरोबर आहे. विधान क्रमांक ब. प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण हे लोकसत्ताक शासनाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्यामुळे जनतेमार्फत प्रशासन जबाबदार राहते. हे देखील बरोबर आहे. तसेच ब हेच अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. कारण लोकशाही स्वरूपामुळे संसदीय पद्धतीत प्रशासनावर नियंत्रण असते. त्यामुळे योग्य उत्तर आहे 1. पुढील प्रश्न पाहूया. अर्थविधेयकाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? अ. ते मंत्री किंवा खाजगी सदस्य मांडू शकतो. ब. ते राज्यपालांच्या शिफारसीशिवाय मांडता येत नाही. क. एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही असा प्रश्न उपस्थित झाल्यास राज्यपालांचा निर्णय अंतिम असतो. ड.
जर दोन्ही सभागृहामध्ये अर्थविधेयकाबाबत पेच निर्माण झाल्यास राज्यपाल विधानसभा आणि विधान परिषदेची बैठक बोलावू शकतात. ऑप्शन क्रमांक 1 फक्त अ आणि ब. ऑप्शन क्रमांक 2 फक्त ब. ऑप्शन क्रमांक 3 फक्त अ, ब, क. ऑप्शन क्रमांक 4 अ, क, ड. तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. राज्य पातळीवर स्पष्टीकरण पाहूया. राज्य पातळीवरील अर्थविधेयक म्हणजेच मनी बिल संबंधित तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या कलम नंबर 199 मध्ये दिल्या आहेत आणि केंद्रीय संसदेसाठी अर्थविधेयक मनी बिल संबंधी तरतुदी राज्यघटनेच्या कलम नंबर 110 मध्ये दिलेल्या आहेत. त्यानुसार ते मंत्री किंवा खाजगी सदस्य दोघेही मांडू शकत नाहीत. फक्त मंत्री मंत्रिमंडळाचा सदस्य मांडू शकतो. खाजगी सदस्य ते मनी बिल मांडू शकत नाही. ऑप्शन क्रमांक बी अर्थविधेयक राज्यपालाच्या शिफारशीशिवाय मांडता येत नाही, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. विधान क्रमांक 3 चुकीचे आहे, कारण अर्थविधेयक आहे की नाही याबाबत अंतिम निर्णय विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे स्पीकर घेतात, राज्यपाल घेत नाहीत. ऑप्शन क्रमांक ड अर्थविधेयकावर पेच निर्माण झाल्यास संयुक्त बैठक बोलावली जात नाही. अशा प्रकरणात विधान परिषदेची भूमिका फक्त सल्लागार असते. अंतिम निर्णय विधानसभेचाच असतो. त्यामुळे विधान क्रमांक ब फक्त बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. भारतीय संसदेला राज्यसूचीतील कोणत्याही विषयांबाबत राष्ट्रीय हितासाठी कायदा करण्याचा अधिकार आहे, जर तत्संबंधी टिंबटिंबांनी ठराव मंजूर केला तर. ऑप्शन क्रमांक 1 लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने. ऑप्शन क्रमांक 2 लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या 2/3पेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. ऑप्शन क्रमांक 3 राज्यसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने. ऑप्शन क्रमांक 4 राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या 2/3 सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. बरोबर उत्तर आहे राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या 2/3 पेक्षा सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. ऑप्शन क्रमांक 4 पुन्हा एकदा बघा. राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या 2/3 सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. स्पष्टीकरण पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या कलम 249 नुसार जर राज्यसभा असे ठरवते की राष्ट्रीय हितासाठी संसदेला राज्यसूचीतील विषयावर कायदे करणे आवश्यक आहे, तर संसदेला त्या विषयावर कायदा करण्याचा अधिकार मिळतो. यासाठी अट अशी आहे की ठराव राज्यसभेत उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या 2/3 बहुमताने मंजूर झाला पाहिजे. म्हणून योग्य उत्तर आहे राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या 2/3 सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. प्रश्न क्रमांक 8 पाहूया. महाराष्ट्राच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. विधान क्रमांक अ जिल्हा परिषदेची बैठक जेव्हा आवश्यक असेल तेव्हा भरवता येईल, परंतु मागील बैठक आणि पुढील बैठकीच्या तारखेत 1 महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावे. ब जिल्हा परिषद अध्यक्ष 1/5 पेक्षा कमी नाही इतक्या सदस्यांच्या लेखी विनंतीनुसार विशेष बैठक बोलावू शकतात. विधान क्रमांक क प्रत्येक बैठकीचे अध्यक्षस्थान अध्यक्षाने आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये उपाध्यक्षाने भूषवले पाहिजे. ऑप्शन क्रमांक ड अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या अनुपस्थितीमध्ये बैठकीचे अध्यक्षस्थान विषय समितीचा सभापती भूषवेल. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? ऑप्शन क्रमांक 1 अ, ब, क. ऑप्शन क्रमांक 2 ब, क, ड. ऑप्शन क्रमांक 3 ब, क. ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ब आणि क. हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. याचं स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार जिल्हा परिषदेची बैठक आवश्यकतेनुसार भरवता येते.
परंतु मागील व पुढील बैठकीत 1 महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये हे चुकीचे आहे. कारण इथे पाहिजे होतं 3 महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये. त्यानंतर आहे ऑप्शन क्रमांक ब, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष 1/5 सदस्यांच्या लेखी विनंतीवरून विशेष बैठक बोलावू शकतात. हे विधान बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक क, प्रत्येक बैठकीचे अध्यक्षस्थान अध्यक्ष भूषवतो आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये उपाध्यक्ष भूषवतो. हे उत्तर बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक ड, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघेही अनुपस्थित असल्यास बैठकीचे अध्यक्षस्थान उपस्थित सदस्यांपैकी एक सदस्य निवडून घेतो. त्यामुळं विशेष समितीचा इथे काही संबंधच नाहीये. इथे दिलेला आहे विशेष समितीचा सभापती घेतो, तर ते विधान चुकीचे आहे. त्यामुळे योग्य उत्तर आहे ब आणि क. इथे चुकून अ पडलेला आहे, ते करेक्शन करून घ्या. प्रश्न क्रमांक 9. सर्वसाधारणपणे राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश आणि टिंबटिंब यांचा समावेश असतो. विधान क्रमांक 1, इतर 9 न्यायाधीशांचा. विधान क्रमांक 2, राज्यपाल ठरवतील इतके इतर न्यायाधीशांचा. विधान क्रमांक 3, संसद ठरवतील इतके इतर न्यायाधीशांचा. विधान क्रमांक 4, राष्ट्रपती ठरवतील इतके इतर न्यायाधीशांचा. तर बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती ठरवतील इतके इतर न्यायाधीशांचा. स्पष्टीकरण पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या कलम 216 नुसार प्रत्येक उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीश आणि राष्ट्रपती ठरवतील इतके न्यायाधीश असतील. न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात कलम 217 नुसार आणि त्यांच्या संख्येचा निर्णयही राष्ट्रपतींच्या अधिकारात येतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर, राष्ट्रपती ठरवतील इतक्या न्यायाधीशांचा समावेश असतो. कुठे? उच्च न्यायालयामध्ये. पुढील प्रश्न क्रमांक 10. राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात कार्यपद्धतीविषयक नियम समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणी काम केले? ऑप्शन क्रमांक 1, डॉ. बी.आर. आंबेडकर. ऑप्शन क्रमांक 2, आल्हादी कृष्णस्वामी अय्यर. ऑप्शन क्रमांक 3, डॉ. राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक 4, डॉ. के.एम. मुन्शी. तर बरोबर उत्तर आहे डॉ. राजेंद्र प्रसाद. स्पष्टीकरण पाहूया. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी घटनासभेने अनेक समित्या नेमल्या होत्या. त्यापैकी एक होती कार्यपद्धत विषयक समिती, रूल्स ऑफ प्रोसिजर कमिटी. या समितीचे अध्यक्ष होते डॉ. राजेंद्र प्रसाद. तसेच डॉ. राजेंद्र प्रसाद हे घटनासभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष देखील होते. त्यामुळे उत्तर आहे डॉ. राजेंद्र प्रसाद, ऑप्शन क्रमांक 3. थँक्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन अगोदरचे व्हिडिओ पाहू शकता. थँक्यू.